फुलंब्री तालुका हॉटेल असोसिएशनच्या अध्यक्ष रुपांशहा, कार्याध्यक्ष राम बनसोड, उपाध्यक्ष सागर गाडेकर, सचिव सुनील शेवाळे, सरचिटणीस अरविंद काथार आणि चिटणीस गमन जाधव, सदस्य म्हणून मनोज चिकटे, गणेश तारू अशा या सर्व मित्रांची त्यांच्यामध्ये तालुक्याच्या सर्व कार्यकारिणी आज घोषित करण्यात आली आणि फुलंब्री तालुक्याच्या सर्व या हॉटेल असोसिएशनचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष, सदस्य, उपाध्यक्ष या सर्वांना त्यांच्या ज्या ज्या अडीअडचणी असतील त्या सर्व अडीअडचणी त्यांनी ही हॉटेल चालवताना शासनाच्या नियमाचा पालन करावं, शासनाच्या आदेशाचं पालन करावं आणि आमच्याकडून तुम्हाला हॉटेलला जी काही मदत लागेल ती निश्चित करण्यामध्ये मी आपल्या म्हणजे फुलंब्री तालुका जुना आमचा सिंदूर तालुकाच आहे. सिंदूर तालुक्यापासून एक फुलंब्री तालुका तयार झाला. हॉटेलच्या या व्यवसायामध्ये ग्राहकांना चांगला स्वादिष्ट जेवण द्यावं, ग्राहकाची चांगली सेवा करावी आणि लॉकडाऊनच्या नंतरच हॉटेल उघडाव्या ही आपल्या सर्वांना सदिच्छा, शुभेच्छा, धन्यवाद.